नमस्कार, दैनिक देशदूतच्या वतीने आज आपण बागलाण तालुक्यामध्ये सटाण्याच्या तहसील परिसरात आगामी बागलाण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक आढावा घेत आहोत. गेल्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये किंवा गेलेल्या संपूर्ण कालावधीमध्ये बागलाण विधानसभा मतदारसंघात विकासकामे काय झाली, जनतेच्या काय समस्या आहेत हे आपण जाणून घेत आहोत. रस्ते, पाणी, वीज आणि इतरही समस्या ज्या काही बसतील या ठिकाणी आपण त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी तहसील परिसरामध्ये आज उपस्थित असलेले महाजन यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली प्रतिक्रिया द्यावी. माझं नाव सुनील महाजन, सरपंच आजमेर समदाने. बागलाण विधानसभा मतदारसंघ हा नेहमीपासून राखीव राहत असलेला आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. काही प्रमाणात कामं झाली असतील, परंतु जे महत्त्वाचे जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतील, याच्यामध्ये खास करून सिंचनाचे प्रश्न असतील, केळझर क्रमांक, चारी क्रमांक 8, हरणबारी डावा उजवा कालवा, हरणबारी धरणाचा गाळ काढणे, केळझर धरणाचा गाळ काढणे, असे महत्त्वाचे जे सिंचनाचे समस्या आहेत, तसेच सटाणा शहराचा अतिशय जिव्हाळ्याचा गेल्या अनेक वर्षापासून अनेक लोकांचा मृत्यू झाला, तो बायपासचा प्रश्न किंवा तालुक्याच्या पंचायत समितीच्या प्रशासकीय इमारतीचा, आधी तो प्रश्न गेल्या 15-20 वर्षापासून सुटू शकलेला नाही. केवळ जागेच्या अभावी तहसीलची जी जागा आहे ती जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे असल्यामुळे ते सुद्धा तोसा महत्त्वाचा प्रश्न सुटू शकला नाही. आधी पंचायत समितीची इमारत जुनी जीर्ण इमारत असून काही भविष्यात त्या इमारतीचा सुद्धा तिला धोका आहे. असे अनेक प्रश्न या तालुक्यात, शेतीचे प्रश्न असतील, अनेक समस्या असतील, ते गेल्या पाहिजे त्या प्रमाणात तालुक्यात त्या समस्या सुटू शकलेल्या नाही. त्याच्यामुळे जनतेला आता जो कोणी चांगला या समस्या सोडेल अशाच उमेदवाराला जनता प्राधान्य देतील, कारण गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यातील महत्त्वाचे प्रश्न असतील. MIDCचा प्रश्न असेल, गेल्या 35 वर्षापासून MIDCचा फक्त कंदाने पाठे येथे बोर्ड लावलेला आहे. प्रत्यक्षात ती MIDC अजून अस्तित्वात आलेली नाही आहे, किंवा डी झोनमधून ती सी झोनमध्ये घेण्यात यावी यासाठी कुठले प्रयत्न झाले नाही. तालुक्यात उद्योगधंदे आले नाही, तालुक्यात अनेक बेरोजगार तरुण आहेत. त्याच्यामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत लोकांनी काम करणारा उमेदवार, चांगल्या सिंचनाचे प्रश्न असतील, बायपासचे असतील, तालुक्यातील प्रशासकीय इमारतींचे प्रश्न असतील, या सोडवणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य द्यावा असं माझं मत आहे. मी लोकशाहीर भीमराव पवार. आगामी आमदार जोही निवडून आला, पण माझ्या मताने मी म्हणतो काम करणारा माणूस हवा. कामं असं नाही म्हणत मी की जो आमदार आला तो निकामी आहे. काम करतात, संपूर्ण कामं परिपूर्ण होणार नाही हे बरोबर आहे, परंतु आता लोकांची आशा फार वाढलेली आहे. ज्या आशा आहेत त्याच पूर्तीला झाल्या नाहीत, मग लोक विश्वास ठेवतील कोणावरती? म्हणून जो येणारा आमदार आहे त्या आमदाराला, अशा माणसाला निवडून द्या की कमीत कमी त्या माणसाने काम करण्याची भूमिका ठामपणे त्यांच्या मनात बिंबवायला पाहिजे, म्हणून त्याच माणसाला निवडून द्यायला पाहिजे. मी जगन भांबरे, बागलाण विधानसभा मतदारसंघातील आत्तापर्यंत जे आमदार निवडून गेलेले आहेत, बरी डावा उजवा काल्या मंजुरी देऊन त्यांनी BJP सरकारामध्ये जे योगदान दिलं उमाजी मंगू बोरशी, त्याच्यानंतर सटाण्याचा बायपास सुटला नाही, त्यांच्या काळात त्यांनी ते मंजूर करून घेतलेला होता, पण काहीतरी सरकारी कामात काय अडथळे आले का काय आले ते मंजूर झाले नाही. तर सटाण्याची एकच अपेक्षा आहे, सटाण्याचा बायपास लवकरात लवकर सुटण्यात यावा, आणि बायपासची समस्या ही ज्वलंत आहे बागलाण तालुक्यामध्ये. त्याच्यात सिंचनाचे जे प्रश्न आहेत, डावा उजवा कालवा, हे येणारे जे आमदार आहेत जे निवडतील ते निवडतील, एकच अपेक्षा आहे सटाण्याचा बायपास प्रश्न, सटाण्याचा पिण्याचा प्रश्न हे लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे, एवढीच अपेक्षा येणाऱ्या आमदारांकडून घेण्यात यावी. संजीव वसंतराव देवरे, सटाणा. पाणी प्रश्न गण आहे, आलं का? तो पाणी प्रश्न मिटला पाहिजे, जास्तीत जास्त महत्त्वाचं तेच आहे बाबा, असं नाही मग बाकी नाही काय अडचण दिसत. रमेश त्र्यंबक भांबरे बोलतोय मी. आमच्या सटाण्याचा विकास झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, गटारी झाली पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, आणि आदिवासी बांधवांसाठी जवळजवळ स्मशानभूमी हा कुठेच विषय नाही आहे. स्मशानभूमींचा फार सर्वात मोठा मेन विषय आदिवासी बांधवांचा आहे. आदिवासी लोकांच्या जमिनींचा विषय आहे, त्यांना शेत जमीन दिलेली आहे परंतु ते दुसऱ्याच्याच ताब्यात आहे काहींच्या, त्यांना काहीतरी मार्गदर्शन मिळावं. विष्णू गवळे, राहणार उमाजीनगर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तर माझं म्हणणं असं आहे, बागलाण तालुक्यातील जेवढे आदिवासी वस्ती आहे त्या वस्तींमधले जे जागा आहे
त्यांच्या नावी होत नाही. 15-15 वर्षापासून आम्ही तिथे राहतोय. तिथं आमच्या जो नावावर जागा नाही आहे. पर काय कारण म्हणजे गावातले जे सरपंच लोक आहे ते काय येत नाही तिथंपर्यंत. फक्त मतदान घेऊन जाता. दरवर्षी येता 5 वर्षानंतर मतदान घेऊन जाता. फक्त नंतर काही फिरून पाहत नाही. तुम्ही विचारणा केली का त्यांना? त्यांना विचारणा केली. ते येऊन जाता फक्त. हा करतो करतो तर बाकीचं ते करत नाही. हा आश्वासन मिळतं फक्त. आमदार मग असं पाहिजे की जास्ती करून आदिवासी लोकांकडे जास्त त्यांनी पाहिलं पाहिजे. तसं बाहेर गावात परत शाळा आहे. शाळांना पाणी नाही आमच्या वस्तींवरती. त्यांना पाणी वगैरे बोर वगैरे मारलं गेलं पाहिजे टाकी. सुरेश गंगाधर भांबरे राहणार सोमपूर. माझी प्राचार्य आहे आणि राजकारणात वसंतदादा साखर कारखान्याचा माझी व्हाईस चेअरमन आहे. तर तालुका तसा आमचा प्रगत आहे. परंतु मागच्या वर्षी पावसामुळे दुष्काळाने खूप काही झळा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे शेतीमालाच्या बाबतीत म्हणाल तर खूप सारं शेतकऱ्यांना सहन करावं लागलं. जे धान्य स्वरूपातलं हे आहे फळबागा आणि धान्य तर ते उद्ध्वस्तच झाली शेती जवळजवळ वर्षभरामध्ये. पाहिजे तसा डाळिंब किंवा इतर जे फळबागा होत्या यांना भाव मिळाला नाही. आसमानी सुलतानी संकट होतं ते. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा जो प्रश्न आहे. सटाण्यासारख्या तालुका प्लेसला 1.5 महिना 1.5 महिन्यापर्यंत पाणी नाही. लोक अतिशय संयमी आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हजारोच्या संख्येने लोकांनी रस्त्यावर यायला पाहिजे होतं. आंदोलनं करायला पाहिजे होती. पण निमूटपणे ते सगळं सहन करतायत. कारण लोकांनाही कळत आहे नद्या नाल्यांना पाणी नाही. कुठंच काही पाण्याचे स्रोत नाहीत. तर नगरपालिकेने त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले असतीलच परंतु ते कुठंतरी कमी पडले. आमदारांनी काय नेमकं काय केलं? मागील आमदारांनी विधानसभेमध्ये आत्ता ज्या विद्यमान आमदार आहेत विधानसभेमध्ये ते प्रश्न वेळोवेळी उपस्थित केलेले आहेत ते आम्ही जाणून आहोत. पण तरीही पाहिजे तसा जो प्रतिसाद मिळायला पाहिजे पाण्याच्या बाबतीतला तो मिळत नाही. आजही संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर फक्त बागलांचा हा जो पश्चिम भाग आहे खास करून मोसम खोरं आरम खोरं याच्यामध्ये आणि कळवण तालुका थोड्याफार प्रमाणात पाऊस अतिशय कमी झालेला आहे. जिल्ह्याभरामध्ये किंवा राज्यामध्ये खूप सारा पाऊस आहे. धरणं तुडुंब भरून वाहत आहेत. परंतु ओझरखेड धरण असेल किंवा तुमचं हरणबारी असेल केळझर असेल तर अजून जो अपेक्षित साठा पाण्याचा झाला पाहिजे मागच्या वर्षा इतका तो अजून झालेला नाही. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदारांनी हे काही बेसिक प्रश्न आहेत शेतीमालाच्या भावाचे किंवा वेगवेगळे जे काही शैक्षणिक बाबतीतले जे काही उपक्रम असतील आरोग्य खात्यातले जे काही त्रुटी असतील पोलीस खातं किंवा इतर जे डिपार्टमेंट असतील यांच्यामध्ये जास्तीत जास्त सुधारणा करून लोकांना सुसह्य चांगलं जीवन कसं जगता येईल याच्यासाठी प्रयत्न करतील अशी निश्चित आम्हाला खात्री आहे. त्यांनी ती करावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. माझं नाव संजय दत्तू गांगुर्डे जुनी शिमळी. मोदींनी ज्या योजना आणलेल्या त्या अतिशय चांगल्या आहेत. पण जे खालचे कर्मचारी आहेत ना ग्रामसेवक तलाठी पंतप्रधान योजना असो दुष्काळ अनुदान असो कांदा अनुदान असो हे लोकांना मिळत नाही. शेतकऱ्यांना ते मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी वरच्या मंडळीने थोडं लक्ष देऊन हे तालुका स्तरावरचे तलाठी ग्रामसेवक यांना समजावून सांगायला पाहिजे की लोकांच्या विनाकारण त्रास देत आहे तो लोकांना ते समस्या सुटली पाहिजे असं मत. मी अल्ताफ शेख कादर माजी उपनगराध्यक्ष सटाणा नगर परिषद. आमच्या तालुक्याची समस्या बरीचशी म्हणजे पाण्याची होती. पुनत प्रकल्प त्या पुनत प्रकल्पामध्ये जवळजवळ काम निश्चित सुरू झालेलं आहे. त्याचा श्रेय खरं म्हणजे आमदार संजय चव्हाण यांनी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर खासदार सुनील मोरे वगैरे यांनी खूप प्रयत्न करून आमचा तो पाणीचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. दुसरा ज्वलंत प्रश्न आहे आमचा MIDCचा. MIDC जर झाली तर बरेचसे बेरोजगारांना आदिवासी मतदारसंघ आहे आमचा तर बरेचसे लोकांना बेरोजगारांना काम मिळेल. आणि इथं पोलीस स्टेशन आणि कर्मचारी यांच्यात थोडी शिस्त लागली पाहिजे आम्हाला. कारण की गरीब लोकांना खूप त्रास होतो आणि वेळोवेळी त्यांना ते त्यांचं काम होत नाही तर त्यांच्याकडे म्हणजे लक्ष घालून त्यांना शिस्त लावायला पाहिजे एवढी जाते. मी बाळासाहेब बागुल आणि माझ्या सडानावासियांच्या सगळ्या झोपडपट्ट्यांना घरकुल योजना ही जी आहे पंतप्रधान योजनेचे जे लाभ मिळत नाही ते
सगळ्यांचे लाभ म्हणजे सगळ्यांना लाभ मिळाला पाहिजे एवढी अपेक्षा पाहतो। माझे नाव सुनंदा राघव काकडे। महिलांच्या बाबतीत सांगायचं तर सगळ्या सुखसोयी झाल्या पाहिजेत। मरीजर्षे गावचे आहे, खेडेगाव आहे आमचं, त्यात काही सुधारणा नाही आहे आमच्या गावाला। मुलींना शाळेसाठी हायस्कूलसाठी बसेस नाही आहेत, रिक्षावाल्यांची गर्दी असते त्याही वेळेवर निघत नाही, रस्ते चांगले नसल्यामुळे येष्ट्याही तिथून धावत नाहीत, फार गैरसोय आहे। गावात लॅट्रिनची सोय नाही आहे, त्याबद्दल गावाबद्दल म्हणजे सांगायचं तर सगळीच गैरसोय आहे महिलांच्या बाबतीत, काही करू शकत नाहीत त्या। आणि जे येतं उभं राहतं ते आपलं आपलं ते बघतं, त्यामुळे इकडे लक्ष देत नाही कोणी। आमच्या गावाबद्दल म्हणायचं तर कुठलाच कोणीही आमदार असो या गावातले सरपंच असोत कोणीच लक्ष देत नाहीत। तसे ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी सोय केली पाहिजे की त्यांना निदान हिंडण्या फिरण्याला थोडंसं बगीचाची सोय पाहिजे। त्या आमदारांनी सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे, सगळ्यांचं जाणून घेतलं पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांचं, या गावातल्या सगळ्या लोकांचं किंवा जिल्ह्यातल्या त्या लोकांचं पाहिजे, सगळं काही समजून घेतल्या पाहिजे। समस्या प्रत्येकाच्या काय काय समस्या आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन तो विचार केला पाहिजे। नमस्कार, मी निलेश आंबटकर, सटाणा येथे व्यापार करतो कांद्याचा। तर जसा मागच्या वर्षी जसं आमदारांनी इकडे काम केले थोडेफार प्रमाणात, तसं पुढच्या आमदारांनी थोडं चांगल्या प्रकारे कामं करावे। आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यांना जशा शेतकऱ्यांना सवलती दिल्या जातात तसं व्यापाऱ्यांच्या दृष्टीने थोडीफार सवलतीचं काहीतरी नियोजन करावं। एक व्यापारी म्हणून एवढंच की जी जसं शेतकऱ्यांना जी कर्जमाफी होती तसं व्यापाऱ्यांनाही कर्जमाफी केली पाहिजे। त्या जसं शेतकरी एक घटक आहे तसं व्यापारी पण एक घटक आहे, त्या दृष्टीने भावी आमदारांनी त्या वाटचाली कराव्या। बस जे निर्यात शुल्क आहे ते थोडं आता तर कमी आहे पण ते सुद्धा अजून कमी करावं। मी प्रशांत गणपत आहिरे, राहणार आनंदपूर। बागलाण तालुका हा तसा कृषी प्रधान म्हणून जाणला जातो। शेतकरी संघटनेची चळवळ ह्या बागलाणमधून झाली आणि बागलाणचा जो शेतकरी आहे तो अत्यंत प्रयोगशील आहे, परंतु गेल्या काही वर्षापासून जे काही सरकारने धोरणं अवलंबली असेल त्यात प्रामुख्याने कर्जमाफीचा हा जो विषय आहे, तर तो हा जो शेतकरी कर्जफेड हा रेग्युलरपणाने करतो त्याला काही कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही। त्याची मानसिकता ही अशी होते की ज्या माणसाने कर्ज थकवलं आहे त्यालाच परत परत कर्जमाफीचा लाभ होतो आणि त्या अनुषंगाने शेतीला जे भांडवल लागतं तर ते मिळत नाही। प्रामुख्याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही खरं शेतकऱ्यांची अर्थवाहिनी आहे। 2016 या हंगामात शेतकऱ्यांना त्यांनी 1700 कोटी रुपये पीक कर्ज दिलं, परंतु नंतरच्या हंगामामध्ये ज्या पद्धतीने कर्जमाफीचे वारे वाहू लागले त्या पद्धतीने त्या जिल्हा बँकेवर मोठ्या प्रमाणात अवकळा पसरली आणि दुसऱ्या जी 2017 कर्ज वितरण झालं ते अवघं 400 कोटींचं झालं, म्हणजे पर्यायाने 1100 ते 1200 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना भांडवल कमी मिळालं। राष्ट्रीयकृत बँका त्या पद्धतीने मदत करत नाही। येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्याची आर्थिक उन्नती म्हणजे शेतकऱ्याला जे भांडवल आहे ती भांडवल पर्याप्तता कशी उपलब्ध होईल, त्याचप्रमाणे पीक विम्याचा जो विषय आहे तर तो हा जिल्हा निहाय घेतला जातो आणि पीक विम्याचं कुठेही असं ऑफिस नाही, लोक बेभरोशाने ते पीक विम्याचे पैसे भरत असतात आणि त्याचे जे निकष किंवा जे काही आहे ज्या पद्धतीने LIC एजंट असतो तो घरी जाऊन समजवतो की अशा पद्धतीने तुम्हाला क्लेम मिळणार आहेत, त्या पद्धतीचे पीक विम्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा जो माहिती असते ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही। पर्यायाने त्याचे शासनाला पण प्रीमियम भरतो, शासनाचं पण नुकसान होतं आणि समजा नाशिकमध्ये पाऊस जर धोधो पडला त्याच्या मिलीमीटरमध्ये आकडेवारी घेतली जाते आणि जो मंडळ असतो, उदाहरणार्थ आता आमचा जायखेड असेल, नामपूर असेल, या मंडळामध्ये पाऊस कमी झालेला असतो। आजसुद्धा देवळा आणि कळवण तालुक्यामध्ये पाऊस कमी झालेला आहे आणि अशा परिस्थितीने बागलाणमध्ये पण तीच परिस्थिती आहे, लष्करी आळीने पण थैमान घातलेलं आहे। अशा पद्धतीमध्ये पीक विमा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे। पीक विम्याच्या बाबतीमध्ये सरकारने काहीतरी पावलं उचलावी की जेणेकरून त्याचं प्रत्येक तालुका स्तरावर एक ऑफिस उपलब्ध व्हावं आणि त्याची गॅरंटी शासनाने घ्यावी अशी मी मागणी करतो। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 2017 आणि 2018 या वर्षात जे काही थकीत शेतकरी कर्जदार आहेत त्यांना कर्जमाफी ही मिळालीच पाहिजे जेणेकरून त्यांना आर्थिक भांडवल आणि पाठबळ मिळेल।
माझं नाव सुनील विजयकुमार छाजेड आहे. सटाण्याला एक चांगल्या कार्यक्षम आमदाराची गरज आहे, जो सटाण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवेल, विभागातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावेल आणि शेती समस्या सोडवेल. तसेच बाह्यवळण रस्ता हा अत्यंत गरजेचा रस्ता आहे. शहरातील रस्ता फार धोकादायक झालेला आहे, तरी तो महत्त्वाचा प्रश्न फार वर्षापासून प्रलंबित आहे, तो त्यांनी सोडवावा ही सगळ्या नागरिकांची अपेक्षा आहे. तसेच शेती मार्केटमध्ये तसेच व्यापारात इतर असे प्रश्न आहेत आणि MIDCचा सडण्याचा प्रश्न आहे, तो मार्गी लागावा हीच सगळ्या नागरिकांची अपेक्षा आहे, जेणेकरून इथे रोजगार उपलब्ध होईल आणि रोजगाराची फार मोठी समस्या आहे, ती पण मार्गी लागेल, हा फार मोठा प्रश्न आहे सगळ्यांचा. मी ॲडव्होकेट वसंतराव विकाजी सोनवणे, शिवसेनेचा माजी तालुका प्रमुख आहे. बागलाण तालुका म्हटला तर हा साधारणपणे आदिवासी भाग आहे. हा आदिवासी तालुका असून या तालुक्यात खऱ्या अर्थानं शाश्वत विकास अद्यापपर्यंत झाला असं म्हणता येणार नाही. जो झाला तो अल्पशा प्रमाणात झालेला आहे. सटाणा शहरातून खरा जो मुद्दा आहे रहदारीसाठी बायपासची फार महत्त्वाची गरज आहे. बायपासच्या मुद्द्यावर बहुतांशी ठिकाणी राजकारण केलं गेलं, परंतु तो जनतेच्या दृष्टीने बायपासचा रस्ता तयार झालेला नाही. दुसरा एक मुद्दा असा आहे की गेल्या 20 वर्षापूर्वी बागलाण तालुक्यात खमताने येथे MIDCचा मुद्दा जो आहे तो प्रस्थापित मंजुरी मिळाली होती, परंतु गेल्या 20 वर्षात त्याच्यावर काही प्रगती झाली नाही आणि ती प्रगती झाली नाही म्हणून खऱ्या अर्थाने या बागलाण तालुक्यातील युवकांना रोजगार उपलब्ध झाला नाही. आता हा रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. लहान मोठ्या स्वरूपात शेतकऱ्यांना चांगल्यापैकी योजना मंजूर होऊन त्यांच्या प्रगतीला हातभार लागला पाहिजे. आणि दुसरा एक सटाणा शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो बायपासचा आहे. बायपास गरजेचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आता सटाणा तालुक्यात हरणबारी, केळझर अशी 1-2 मोठी धरणं आहेत, परंतु त्या धरणांमध्ये साधारणपणे त्यांच्या कपॅसिटीच्या दृष्टीने 30-35% गाळ साचलेला आहे आणि तो गाळ साचल्यामुळे त्याची कपॅसिटी जेवढी आहे तेवढं पाणी त्याच्यात स्टोरेज होत नाही आणि ते पाणी स्टोरेज होत नाही म्हणून उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागते. म्हणून या तालुक्यातून विधानसभेचा आमदार कोणीही हो, परंतु हे जे काही जनतेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आहेत या प्रश्नांना हाताशी धरून या प्रश्नांवर आवाज उठवून ही कामं मंजूर करून घेऊन तालुक्याच्या दृष्टीने शाश्वत विकास करण्याच्या दृष्टीने या तालुक्याला आमदार गरजेचं आहे असं मला अपेक्षित आहे. मी पोपट सोनवणे, आतापर्यंत जे बी आमदार होऊन गेलेत त्या आमदारांकडनं आमच्या सटाण्याबद्दल खूप अपेक्षा होत्या, त्या आमच्या फार भंग झाल्या. परंतु आत्ताचा जो आमदार आम्हाला पाहिजे सटाण्यासाठी, आमच्या विकास कामासाठी सर्वात महत्त्व पाण्याचा प्रश्न होता, तो जवळजवळ आम्ही खासदार आणि त्यांच्या याच्याने आम्ही सोडत गेलो. परंतु अजून काही प्रश्न जे आहेत विकास कामासाठी, तर आम्हाला कुठंतरी KTVs पाण्यासाठी, नंतर शेतीच्या उपयोगासाठी आम्हाला जे काही गावाचं सांडपाणी जातं ते एका ठिकाणीहून त्याचं फिल्टर होऊन ते आम्हाला शेतीसाठी, जवळजवळ 700 एकर जमीन ही आमच्या थळची आहे, तर तिच्यामध्ये सुद्धा आम्हाला काहीतरी उत्पन्न घेता येतील मोठे मोठे. अशा ठिकाणी ते पाण्याचे जे सोर्स आहेत तर पाईपलाईनवाटी पाणी त्या शेतीसाठी आम्हाला मिळावं हा एक महत्त्वाचा प्रश्न. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपलं ग्रामीण हॉस्पिटल जे आहे, या ग्रामीण हॉस्पिटलमधून जे काही जे अनेक डॉक्टर जे येतात तर लोकांसाठी जे काही सेवा आहेत त्या अपूर्ण आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी तर काही डॉक्टर्स लोक जर आमच्याकडं मोठा हॉस्पिटल म्हणून झालं तर तिथं जवळजवळ अनेक रोगांचे डॉक्टर आम्हाला जर मिळत गेले तर इथं आरोग्याचा प्रश्नही सुटू शकतो. दुसरा प्रश्न, आमच्या ज्या सटाणा शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी जाऊन त्याचा खत आणि ते कृत्रिम खताऐवजी ते शेतीसाठी उपयोगात येईल असं काहीतरी योजनेचं एक जसं एक कंपन्यामध्ये हे केलं जातं, तो कचरा तो खत म्हणून वापरण्यासाठी काहीतरी त्याच्यावरती प्रक्रिया झाली पाहिजे, हा एक आमचा
दुसरा प्रश्न, पहिला प्रश्न आहे. दुसरं, इथं ज्या स्वच्छताच्या गोष्टी आहेत, अनेक वार्डांमध्ये स्वच्छताचे प्रश्न आहेत. महिलांसाठी काही अपूर्ण गोष्टी आहेत, त्या पूर्ण झाल्या पाहिजे. जवळजवळ सुनील मोरेसारखा एक नगराध्यक्ष चांगला मिळालेला आहे, त्या नगराध्यक्षाला काहीतरी मदत चांगली होऊन हा आमचं सटाणा शहर कुठंतरी चांगल्या दृष्टिकोनातून पुढं येईल अशी आमची अपेक्षा आहे. असाच आमदार आम्ही निवडण्याचा प्रयत्न करू. पोचलोय बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव या गावात. चला तर बघूयात तिथल्या ज्येष्ठ नागरिकांच्या, तिथल्या शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, काय त्यांना वाटतंय आगामी आमदार कसा असावा. आपलं नाव? कारभारी मनेरा माहिरे. काय वाटतं तुम्हाला आमदार कसा असावा, काय अपेक्षा आहेत? गावातील सार्वजनिक जे कामं आहेत, विकास कामं झाली पाहिजेल. हो, पुन्हा ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सुटले गेले पाहिजेल. आणि जे शेतीचं हे आहे, ठिकठिकाणी हे जे बंधारे वगैरे काही काम पडून राहिलेले आहेत, ते जर संपूर्ण त्यांच्या सहकार्याने झाले पाहिजे. हो, मी पंडित दामू आयरे. ते आमच्या म्हणजे असे अपंग आहेत आम्ही. आमच्या गावात जवळजवळ 25-30 लोक अपंग आहेत. त्यांचं ते 5% निधी जी येते ती दरवर्षाला वाटप व्हावी ही आमची अपेक्षा आहे. आणि त्यांच्या काही तरी समस्या असतात, लांब गावाला त्यांना जायला त्रास होतो, त्यामुळं गावात काहीतरी सुविधा झाली पाहिजे असं आमचं मत आहे. बाबा, नाव काय तुमचं? विलास निंबाजी खरे. आमदार सगळ्यांचे कामं व्यवस्थित पार पाडले पाहिजे. गावात काय काय कामं झालेली आहेत, काय झालेली नाही आहेत, काय समस्या आहेत गावात? गटारी अजून झालेली नाही आहेत, रस्ते व्यवस्थित नाहीत, गरिबांना घरे नाहीत अजून. हे सगळं मिळायला पाहिजे प्रत्येकाला. माझं नाव शिवाजी नाना जाहीर, ब्राह्मणगाव. बरं, काय सांगाल तुम्ही? मला असं वाटतं की आमदार जर निवडून आले ना, त्यांनी महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये येऊन भेट दिली पाहिजे, सगळ्यांची ओळख झाली पाहिजे. त्यांनी त्यांची काही मनोगत जे असतं ते त्यांनी त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांनी विचारलं पाहिजे त्यांना, असं करून त्यांच्या सुविधा मार्गाला लागल्या पाहिजे. आणि कोणत्याही गोष्टी जर त्यांनी सांगितल्या तर त्या झाल्या पाहिजे. निश्चित सांगून मी फायदा नाही त्याच्यात. त्यांनी आमदारांनी त्याला हातभार लावून ते काम केले पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे जास्त. हो, धम्मपाल पांडुरंग खरे. काय अपेक्षा आहेत तुमच्या आता? अपेक्षा अशा आहेत की जो ब्राह्मणगाव म्हणा की सटाणा तालुका म्हणा की सटाणा तालुक्यामध्ये ब्राह्मणगाव एक महत्त्वाचं गाव आहे, परंतु त्या ब्राह्मणगावाला जो पाठ निघालेला आहे, पाठ निघालेला आहे त्याला म्हणजे डावा काला म्हणतात, तर ब्रिटिशकालीन तो पाठ झालेला आहे. आता आम्हाला असा आमदार हवा की तेव्हापासून पाण्याची कुठली व्यवस्था नाही, पाण्याची कुठली व्यवस्था नाही. आता आम्हाला असा आमदार हवा की पाण्याची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे की जेणेकरून सर्व शेतकरी सुखी होतील. नमस्कार, मी किशोर खरे, एक सुशिक्षित बेरोजगार ब्राह्मणगाव या गावचा रहिवासी असून, तसं पाहायला गेलं तर गेल्या काही दशकापासून तरुणांची ज्या काही समस्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेल्या आहेत. त्यांच्या शैक्षणिक समस्या असू द्या किंवा त्यांचा प्रवासात त्यांना प्रवासात होणाऱ्या अडचणी किंवा त्यांना महामंडळाकडून होणारं कुठल्याही प्रकारचं कॉर्पोरेट केलं जात नाही आहे. त्याचप्रमाणे आमच्या ज्या मागे काही समस्या होत्या, आम्ही ज्यावेळेस इलेक्शन पिरियडमध्ये आम्ही आमदारांशी प्रत्यक्ष चर्चा करून ही मागणी केली होती, एक गाव एक लायब्ररी. जे काही तरुण आहे स्पर्धा परीक्षा देणारे, खूप सारे तळागाळातले जे काही विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही मागे असे विनवण्याही केल्या होत्या आमदारांकडे, साहेबांकडे, की आम्हाला प्रत्येक गावात एक छोटंसं रूम, तिथे खूप सारे स्पर्धा परीक्षा लागणारी पुस्तके, नियतकालिके, मासिके, वर्तमानपत्रे यांची सोय करून देण्यात यावी. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे प्रकल्प हातात घेण्यात यावे. त्याचबरोबर शेतीला काही तरुण असेही आहेत ते शेती क्षेत्राशी संबंधित आहेत, त्यांना वेगवेगळे मोठे मोठ्या कार्यशाळा भरून गावागावी
त्यांना एक प्रकारचं शेतीसाठी नवीन जे आधुनिक शेती याविषयी काही मार्गदर्शन व्हावं याही आमच्या अपेक्षा होत्या. आणि भावी येणाऱ्या आमदारांकडून आमच्या ह्याच अपेक्षा राहणार आहेत की शाळा लेवलपासून म्हणजे स्कूल लेवलपासून मुलांना जगाशी जे जगात चालू आहे त्यांच्याशी कसं अपडेट ठेवता येईल या प्रकारचे त्यांना प्रोजेक्टरपासून तर सगळ्या गोष्टींची त्यांना अवेलेबल करून देण्यात यावं. नोकरी संदर्भात जे प्रशिक्षण होतात ज्या मोठ्या मोठ्या कार्यशाळा होतात त्या ग्रामीण लेवललाही त्यांनी त्या कार्यशाळा राबवायला पाहिजे. त्याचबरोबर जे काही नोकरी संदर्भात जे अजून काही संदर्भात ज्या नोकरी संदर्भात त्याच्याशी संबंधित जेवढ्या काही वस्तू आहेत त्या मुलांना त्यांनी अवेलेबल करून दिल्या पाहिजे.